अवघाची संसार या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील एक नंबरची घंटा निवडा। आज आपण पंढरपुरी चिरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहोत। हा चिवडा झटपट बनतो आणि कोणीही बनवू शकतो। चला तर बघूया आपण आता झटपट चिवडा कसा बनवायचा। पहिल्यांदा आपण आता मिक्सरमध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून बारीक करणार आहोत। जर आपल्याकडे मिक्सर नसेल तर खलबत्त्यात केले तरी चालेल। हे आता आपण लसूण आणि कोथिंबीरीचं बारीक केलेलं मिश्रण तयार आहे। आता ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालणार आहोत। छोटे 2 चमचे आपण काळं तिखट घालणार आहोत। चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि हे सर्व मिश्रण एकत्र करायचं तेलामध्ये। हे असं एकत्र करून घ्यायचं। हे आता सगळं मिश्रण तयार आहे आपलं। आता आपण चिवडा बनवूया। आता एका मोठ्या भांड्यामध्ये मी 100 ग्रॅम चिरमुरे घेतलेले आहेत। मध्ये मी अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घालणार आहे। त्याच्यानंतर आपण जे मिश्रण केलेलं होतं ते ह्या चिरमुऱ्यावर घालणार आहोत। हे मिश्रण आता सगळं हाताने एकजीव करून घेऊया। थोडीशी आपण पिठी साखर घालणार आहे। चवीपुरती पिठी साखर घालणार आहे। आता आपण याच्यानंतर ह्याच्यात कोथिंबीर घालणार आहोत। हा आपला झटपट पंढरपुरी चिवडा तयार आहे।